नमस्कार मित्रांनो, स्वराज्य म्हटलं की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो. आपल्या महाराष्ट्रात महाराजांचे एकूण 365 किल्ले आहेत. त्यापैकी प्रतापगड हा एक. प्रतापगडची समुद्रसपाटीपासूनची उंची 3500 फूट इतकी आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1656 मध्ये बांधला. गडाचं मुख्य आकर्षण असलेला शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य असा पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. प्रतापगड आजही खाजगी मालकीचा आहे. त्यावर सरकारचा ताबा नाही. शिवाजी महाराजांचे 13वे वंशज सातारचे श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले यांच्या मालकीचा आहे. नोव्हेंबर 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी याच किल्ल्याच्या पायथ्याशी अफजलखानाचा वध केला. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या वाक्याची प्रचिती देतो.